इंस्टाग्राम या समाज माध्यमांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी आक्षेपार्ह मजकूर छायाचित्र प्रसारित होत असतानाचा प्रकार समोर आला आहे। या प्रकरणी शिवसेनेच्या नंदुरबार जिल्हा संपर्क संघटक प्रणिता पोंक्षे यांनी दिलेल्या तक्रारीच्या आधारे कळवा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे। इंस्टाग्राम ॲपवर तैमूर अकबर औरंगजेब या नावाने खातं आहे। त्या खात्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी आक्षेपार्ह मजकूर आणि छायाचित्र प्रसारित केलं जात आहे। तसेच औरंगजेबाचे उदात्तीकरण केलं जात आहे। शिवसेनेच्या नंदुरबार जिल्हा संपर्क संघटक प्रणिता पोंक्षे यांनी या घटनेची माहिती मिळाल्यानंतर कळवा पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे। त्या तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे। मला इंस्टाग्रामवरती ही माझ्या हातात असलेली पहिली पोस्ट बघायला मिळाली। छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अतिशय आक्षेपार्ह अशी पोस्ट होती आणि त्या पोस्टमध्ये शिवाजी महाराजांचा चेहरा मॉर्फ करून एका केळी विक्रेत्यावरच्या शरीरावरती पोस्ट केलेला होता आणि त्याच्यावरती अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये त्यांनी कॉमेंट्स केलेल्या होत्या। शिवाजी महाराजांचा उल्लेख त्यांनी चुहा असा सुद्धा केलेला होता। या प्रकरणानंतर मी पोलीस कंप्लेंट केलेली आहे आणि आज मला आणखीन एक नवीन पोस्ट त्याच माणसाची बघायला मिळालेली आहे। याच्यामध्ये त्यांनी एक कुत्र्यांची झुंड दाखवलेली आहे आणि त्याच्यावरती त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराणी ताराबाई, राजाराम महाराज या सगळ्यांची नावं दिलेली आहेत। इतकंच नव्हे तर त्यांचे फोटो, त्यांचे चेहरे देखील त्या कुत्र्यांच्या शरीरावरती लावलेले आहेत। अशा तऱ्हेने शिवाजी महाराजांची बदनामी करण्याची, हेटाळणी करण्याची पोस्ट हा माणूस वारंवार करताना आपल्याला दिसून येतोय। मला ज्या वेळेला पहिली पोस्ट बघायला मिळाली त्यावेळेला मी ताबडतोब त्याची प्रिंटआउट वगैरे घेऊन CP साहेबांना भेटले, ॲडिशनल CPंना भेटले होते। त्या लोकांनी याची खूप गांभीर्याने दखल घेतलेली आहे आणि काल रात्रीच कळवा पोलीस स्टेशननी याच्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे।